विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 11वी इंग्रजीमधील पहिली कविता अभ्यासणार आहोत. चेरी ट्री ही रस्किन बॉन्ड यांनी लिहिलेली एक प्रसिद्ध कविता आहे. रस्किन बॉन्ड हे एक प्रसिद्ध कथाकार, निबंधकार व कवी म्हणून प्रसिद्ध आहेत. 1992 साली त्यांना इंग्रजी भाषेतील साहित्य निर्मितीबद्दल साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झाला. 1999 साली त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले गेले. कवी आपल्या घरासमोरील अंगणात एक चेरी वृक्षाचे रोपटे लावतो. काही वर्षानंतर या रोपट्याचे रूपांतर एका सुंदर झाडामध्ये होते. अनेक संकटाचा सामना करत वाढलेले हे सुंदर झाड पाहून कवीला खूप आनंद वाटतो. चेरी वृक्षाचा मोहर व फळे पाहून कवीला अत्यानंद होतो. या सर्व गोष्टींचे वर्णन या कवितेमध्ये केलेले आहे. अगदी सोप्या भाषेमध्ये लिहिलेली ही एक सुंदर अशी निसर्ग कविता आहे. या लेक्चरमध्ये आपण नवीन शब्द व त्यांचे अर्थ, कवितेचे मराठीमधून स्पष्टीकरण, कवितेमधील भाषिक अलंकार व कवितेचे रसग्रहण म्हणजेच अप्रिशिएशन ऑफ द पोयम हा संपूर्ण भाग अभ्यासणार आहोत. चला तर मग या कवितेला सुरुवात करूया. कवितेमधील आपण नवीन शब्द पाहूया. SCYTHE scythe means a tool with a long curved blade which is used to cut grass, crops, etc. Scythe म्हणजे विळा किंवा कोयता. Blight means causing damage. Blight म्हणजे कीड. Shriveled means dried म्हणजे वाळले किंवा सुकले. स्लेंडर मीन्स थिन. स्लेंडर म्हणजे बारीक. थर्स्ट मीन्स पुश विथ फोर्स. थर्स्ट म्हणजे झेपावणे किंवा वाढ होणे. फियर्स मीन्स अग्रेसिव्ह. फियर्स म्हणजे जोरात किंवा तीव्र. लस्ट मीन्स स्ट्रॉंग डिझायर म्हणजे तीव्र इच्छा. बेरी मीन्स अ स्मॉल फ्रूट म्हणजे एक लहान फळ. ब्लॉझम्स मीन्स फ्लावर्स दॅट ब्लूम ऑन ट्रीज म्हणजे मोहोर. फ्रजाईल मीन्स इझिली ब्रोकन और इझिली डॅमेज्ड म्हणजे लवकर खराब होणारा. मियरेस्ट मीन्स स्लाइटेस्ट, किंचित. स्लिपिएस्ट ब्रीज मीन्स द जंटलेस्ट पफ ऑफ विंड म्हणजे वाऱ्याची मंद झुळूक. फिंचस मीन्स स्मॉल सिंगिंग बर्ड्स गाणारे लहान लहान पक्षी म्हणजे फिंचस. फ्लिटेड मीन्स फ्ल्यू क्विकली म्हणजे भुरकन उडाले. डॅपल्ड मीन्स हॅविंग लाईट पॅचेस म्हणजे ठिपक्या ठिपक्याचे. एक्स्टसी मीन्स ग्रेट हॅपीनेस म्हणजे अत्यानंद किंवा हर्ष. नेक्टर मीन्स स्वीट लिक्विड प्रोड्यूस्ड बाय फ्लावर्स म्हणजे फुलातील मध किंवा मकरंद. स्विफ्टली मीन्स क्विकली और रॅपिडली म्हणजे जलद गतीने. मून मॉथ्स मीन्स इन्सेक्ट्स म्हणजे कीटक. कवितेमध्ये आलेले हे नवीन शब्द आहेत. यानंतर आपण प्रत्यक्ष कविता पाहण्यास सुरुवात करूया. Cherry Tree by Ruskin Bond. Open your textbook, page number 66. 8 years have passed since I placed my cherry seed in the grass. Must have a tree of my own, I said, and watered it once and went to bed and forgot. But cherries have a way of growing, though no one's caring very much or knowing. कवितेच्या अगदी पहिल्याच स्टांजामध्ये कवी आपणाला सांगतो
की 8 वर्षापूर्वी कवीचं एक स्वप्न होतं. स्वप्न कोणतं होतं? मस्ट हॅव अ ट्री ऑफ माय ओन. स्वतःचं एक झाड पाहिजे, हे कवीचं स्वप्न होतं. आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी 8 वर्षापूर्वी कवीने चेरीचे एक बीज गवतामध्ये पुरले होते किंवा गवतामध्ये चेरीचे बी लावले होते. आणि या रोपट्याला पाणी घातल्याच्या नंतर कवी आपण रोपटे लावले आहे हे विसरून जातो. आणि परत कवी सांगतो, चेरीज हॅव अ वे ऑफ ग्रोईंग दो नो वन्स केअरिंग व्हेरी मच ऑर नोईंग. आणि जे काही चेरीचं झाड आहे हे वाढण्याची एक पद्धत असते आणि त्याचा एक विशिष्ट कालखंड त्याला लागतच असतो. मग त्याची तुम्ही काळजी घ्या किंवा नाही घ्या. अँड सडनली दॅट समर नियर द एंड ऑफ मे आय फाउंड अ ट्री हॅड कम टू स्टे. इट वॉज व्हेरी स्मॉल 5 months चाइल्ड लॉस्ट इन द टॉल ग्रास रनिंग वाईल्ड. इथं कवी पुन्हा आपणाला सांगतो की त्या उन्हाळ्यामध्ये ॲट द एंड ऑफ मे महिन्याच्या शेवटी कवीला समजतं की आपल्या घराच्या बाजूलाच आपल्या अंगणामध्ये एक झाड आलेले आहे, एक झाड वाढत आहे. आणि ते झाड म्हणजे दुसरे कोणतेही नसून जे बी कवीने पेरले होते, लावले होते, तेच आता वाढत आहे. कवी त्या रोपट्याचं वर्णन करतो. इट वॉज व्हेरी स्मॉल 5 months चाइल्ड. आणि हे जे छोटेसे रोपटे आहे ते रोपटे खूपच लहान आहे. इतके लहान आहे की जसे की 5 महिन्याचे एक छोटेसे बाळ असावे. कवी पुन्हा सांगतो, लॉस्ट इन द टॉल ग्रास रनिंग वाईल्ड. आणि हे जे चेरीचे रोपटे आहे याच्या अवतीभोवती संपूर्ण गवत वाढलेले आहे. हे सगळे इथं म्हटले पहा वाईल्ड ग्रास, या गवतामध्ये वेढलेले पूर्णतः असे ते रोपटे आहे. आणि रोपटे आपल्या गतीने वाढत आहे. आणि आजपर्यंत कवीने या रोपट्याची फारशी निगा राखलेली नाही किंवा त्याची काळजी घेतलेली नाही. गोट्स एट द लीव्ज द ग्रास कटर साईद स्प्लिट इट अपार्ट अँड अ मान्सून ब्लाईट श्रिव्हल्ड द स्लेंडर स्टेम. इथं कवी पुन्हा सांगतो की हे जे रोपट्याची वाढ आहे यामध्ये अनेक अडचणी आल्या. या रोपट्याने अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना केला. जसे की बकऱ्यांनी रोपट्याची पानं खाल्ली, त्यानंतर विळ्याने किंवा कोयत्याने याच्यावरती वार केले गेले. याशिवाय आणखी पावसाळ्यामध्ये या रोपट्यावरती कीड पडली. इथं म्हटलं पहा अ मान्सून ब्लाईट. ब्लाईट म्हणजे कीड. इथं म्हटलं पहा साईद म्हणजे कोयतं किंवा विळा. पुढं म्हटलं पहा श्रीवल्ड द स्लेंडर स्टेम. श्रीवल्ड म्हणजे ड्राईड. आणि हे जे काही स्टेम आहे किंवा जे काही या प्लांटचं देठ आहे हे देठ वाळूनसुद्धा गेलं होतं. आणि इतकी सगळी संकटाचा सामना केल्यानंतरसुद्धा इवन सो नेक्स्ट स्प्रिंग आय वॉच्ड 3 न्यू शूट्स ग्रो. द यंग ट्री स्ट्रगल अपवर्ड थर्स्ट its arms in a fresh, fierce lust for light and air and sun. इथं कवी या झाडाचा संघर्ष सांगतो. कवी म्हणतो की इतक्या सगळ्या अडचणी असताना सुद्धा नेक्स्ट स्प्रिंग पुढच्या वसंत ऋतूमध्ये आय वॉच्ड कवीनं निरीक्षण केलं, कवीनं ऑब्झर्व केलं. काय पाहिलं? 3 न्यू शूट्स ग्रो. 3 लहान लहान फांद्या किंवा कोंब या झाडाला फुटलेले होते. द यंग ट्री स्ट्रगल अपवर्ड थर्स्ट. आणि हे जे काही रोपटं आहे यानं खूप संघर्ष केला आपली वाढ होण्यासाठी, आपली प्रगती होण्यासाठी. इट्स आर्म्स इन अ फ्रेश फियर्स लस्ट फॉर लाईट अँड एअर अँड सन. आणि प्रकाश मिळण्यासाठी, हवा मिळण्यासाठी, सूर्यकिरणं मिळण्यासाठी या रोपट्याने प्रचंड संघर्ष केला आणि हे रोपटं वाढत राहिलं. I could only wait as one who watched, wondering while time and the rain made a miracle from green growing pain. इथं कवी सांगतो आय कुड ओनली वेट. मी फक्त
वाट पाहत राहिलो. पुढं म्हटलं पहा वंडरिंग. वंडरिंग सरप्रायझिंग वे, आश्चर्य वाटत असतानाच. वाईल टाईम अँड द रेन, वेळ आणि पाऊस या दोन गोष्टीमुळं एक जादू घडली. जादू कोणती घडली? तर रोपटं मोठं मोठं होत गेलं आणि एक दिवस या रोपट्याचं झाड झालं. इथं कवीनं म्हटलं पहा मेड अ मिरॅकल फ्रॉम ग्रीन ग्रोईंग पेन. द प्रोसिजर ऑफ द ग्रोथ ऑफ द चेरी प्लांट इज पेनफुल. हे जे काही झाडाची वाढ आहे, ही जी काही प्रक्रिया आहे ती खूपच अडचणीची होती, दुःखाची होती. कारण या झाडावरती अनेक संकटं आली आणि या सगळ्या संकटाचा सामना या चेरीच्या झाडाने केला. आय वेंट अवे नेक्स्ट इयर, स्पेंट अ सीझन इन काश्मीर, केम बॅक थिनर रादर पुअर, बट रिचर बाय अ चेरी ॲट माय डोअर. इथं कवी सांगतो की नेक्स्ट इयर पुढच्या वर्षी मी काश्मीरला गेलो. त्या ठिकाणी जवळपास एक पूर्ण ऋतू मुक्काम केला आणि एक ऋतू संपल्याच्या नंतर मी वापस आलो. त्यावेळेस मी थोडासा अशक्त किंवा क्रश झालो होतो, परंतु दारासमोर एक चेरीचं झाड वाढत असल्यामुळं मी थोडासा श्रीमंत पण झालो होतो. इथं कवी म्हणतो पहा केम बॅक थिनर रादर पुअर, बट रिचर बाय अ चेरी ॲट माय डोअर. 6 feet high, my own dark cherry, and I could scarcely believe it a berry, ripened and jeweled in the sun, hung from a branch just one. यानंतर कवी त्या झाडाचं वर्णन करतो. 6 feet हाय, हे जे चेरीचे झाड आहे त्याची उंची त्यावेळेस फक्त 6 फूट होती आणि एका फांदीवरती काही फुलं आणि काही फळं लागलेली होती. इथं कवी म्हणतो पहा आय कुड स्केअर्सली बिलीव्ह इट अ बेरी. बेरी मीन्स अ स्मॉल फ्रूट, रायपन्ड अँड ज्वेल्ड इन द सन. आणि सूर्यप्रकाशामध्ये हे छोटेसे फळ अगदी चमकत होते, लाईक अ ज्वेल. हंग फ्रॉम अ ब्रँच जस्ट वन. आणि झाडं फक्त एकाच फांदीला अशा प्रकारचे ही फ्रूट्स आलेली होती किंवा फळं आलेली होती. And next year there were blossoms small, pink, fragile, quick to fall. At the merest breath, the sleepiest breeze. मग इथं कवी पुन्हा सांगतो की नेक्स्ट इयर म्हणजे पुढच्या वर्षी झाडाला खूप मोहर आला. इथं म्हटलं बा ब्लॉझम्स म्हणजे फ्लावर्स दॅट ब्लूम ऑन ट्रीज. आणि हा जो मोहर होता तो अतिशय नाजूक होता, तो गुलाबी रंगाचा होता. इथं काही वर्णन करतो पहा पिंक, फ्रजाईल अँड क्विक टू फॉल. तो इतका नाजूक होता की तुमच्या श्वासाने तो गळून पडेल किंवा वाऱ्याची मंद झुळूक जरी आली तरी तो मोहर गळून पडू शकेल, इतका तो नाजूक होता. आय ले ऑन द ग्रास ॲट ईज, लुकिंग अप थ्रू लीव्ज ॲट द ब्लू, ब्लाइंड स्काय ॲट द फिंचर्स ॲज दे फ्ल्यू, अँड फ्लिटेड थ्रू द डॅपल्ड ग्रीन. आता या ठिकाणी कवी वर्तमान काळाचे वर्णन करतो. हा इथपर्यंत जो कवितेतला भाग होता इट वॉज द पार्ट ऑफ पास्ट. तो भूतकाळातला भाग होता की कवीनं झाड लावलं आणि झाडाची वाढ कशा प्रकारे झाली हे पूर्ण वर्णन केलेलं होतं इथपर्यंतच्या भागामध्ये. नंतर प्रेझेंट सिच्युएशन या स्टांजामध्ये शेवटच्या कवी वर्णन करतो. कवी सांगतो की झाडाखाली अगदी गवतावर मी आराम पडून होतो किंवा झाडाकडे पाहत होतो. लुकिंग अप थ्रू लीव्ज ॲट द ब्लू ब्लाइंड स्काय, ब्लू ब्लाइंड स्काय. आणि झोपून गवतावरती झाडाखाली कवी झाडाकडे पाहत होता. ती संध्याकाळची वेळ होती. इथं म्हटलं ब्लाइंड स्काय, सायंकाळची वेळ किंवा संध्याकाळची वेळ. ॲट द फ्लिंचर्स ॲज दे फ्ल्यू. आणि सिंगिंग बर्ड्स, फ्लिंचर्स, दे फ्ल्यू फ्रॉम द ट्री अँड फ्लिटेड थ्रू द डॅपल्ड ग्रीन. हे जे काही पक्षी आहेत ते अगदी जलदपणे किंवा भुरकन उडून गेले आणि कवीनं हे दृश्य पाहिलं. कवी पुन्हा झाडाचं ऑब्झर्वेशन करतो, झाडाचं निरीक्षण करतो आणि म्हणतो पहा वाईल बीज इन ॲन एक्स्टसी ड्रँक ऑफ नेक्टर फ्रॉम ईच ब्लूम
अँड द सन सँक स्विफ्टली अँड द स्टार्स टर्न इन द स्काय. कवी इथं पुन्हा वर्णन करतो की मधमाशा हे जे काही फुलामधील मकरंद आहे, नेक्टर, ते अगदी आनंदाने ग्रहण करत होत्या फ्रॉम ईच ब्लूम. आणि नंतर सूर्य मावळतो. द सन सँक स्विफ्टली. स्विफ्टली मीन्स क्विकली, रॅपिडली. लगेच सूर्य मावळतो. आकाशामध्ये तारे येतात, तारे चमकत असतात. अँड मून मॉथ्स अँड सिंगिंग क्रिकेट्स. कवी पुन्हा सांगतो की संध्याकाळच्या वेळी झाडावरती कीटक येतात. इथं म्हटलं मून मॉथ्स मीन्स इन्सेक्ट्स अँड सिंगिंग क्रिकेट्स. हे रातकिडे जे काही आहेत ते झाडावरती येतात आणि त्यांचं गीत गाणं सुरू करतात. अँड आय, यस आय. कवी पुन्हा सांगतो आय प्रेज्ड नाईट अँड स्टार्स अँड ट्री. आणि कवीला स्वतःचा खूप अभिमान वाटतो की आज मी या झाडाखाली बसलेलो आहे की जे झाड मी काही वर्षापूर्वी लावलेलं होतं आणि ते आज खूपच सुंदर असे चेहऱ्याचे झाड झालेले आहेत. त्याला मोहर आलेला आहे, त्याला फळं पण आलेली आहेत. कवी स्वतःवरती खूपच अभिमान वाटावा असं त्याला वाटतो आणि तो या ठिकाणी वर्णन करतो. कवी निसर्गाच्या प्रत्येक गोष्टीचं कौतुक करतो. तो म्हणतो आय प्रेज्ड नाईट, स्टार्स अँड ट्री. रात्र असेल किंवा आकाशातील तारे असतील किंवा स्वतः लावलेले झाड असेल, या सर्वांचं कवी कौतुक करतो. आणि तो म्हणतो अँड द ट्री दॅट स्मॉल द चेरी ग्रोन बाय मी. आणि हे जे की छोटंसं रोपटं मी लावलं होतं त्याचं आज सुंदर झाडामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि याचा कवीला खूपच अभिमान वाटतो. ही पूर्ण कविता ही एक वर्णन केलेली कविता आहे, जिला म्हणतो आपण नॅरेटिव्ह पोयम. म्हणजे ही कविता म्हणजे एक झाडाची स्टोरीच आहे, झाडाची कथाच आहे, फक्त ती कवितेच्या रूपामध्ये आपल्यासमोर मांडलेली आहे. कवितेची भाषा, कवितेतील शब्द अगदी सोपे आहेत, ते तुम्हाला वाचून सहज समजतील. आणि या कवितेवरून आपण काय शिकतो तर आपणसुद्धा एखादं झाड नक्कीच लावलं पाहिजे, त्याची काळजी घेतली पाहिजे आणि त्या झाडाला मोठं केलं पाहिजे. हा संदेश आपणाला या कवितेवरून भेटतो. आता आपण कवितेमधील भाषिक अलंकार पाहू, ज्यांना इंग्लिशमध्ये शब्द आहे पोएटिक डिव्हायसेस किंवा फिगर्स ऑफ स्पीच. टू मेक द पोएम अट्रॅक्टिव्ह, पोएट्स यूज डिफरंट पोएटिक डिव्हायसेस. आपली कविता आकर्षक होण्यासाठी, सुंदर होण्यासाठी कवी अलंकारिक भाषेचा वापर करतात. या कवितेमध्ये अलिट्रेशन, अँटिथेसिस, पर्सॉनिफिकेशन, क्लायमॅक्स इत्यादी फिगर्स ऑफ स्पीच आपणाला दिसून येतात. चला तर मग यांचा आपण अभ्यास करूया. अलिट्रेशन, रिपिटेशन of a consonant sound in two or more neighboring words is called alliteration. The repeated sounds are usually the first or initial sounds. इथं पहा, जे काही व्यंजन ध्वनी असतील शब्दाच्या सुरुवातीला असलेले विशेषतः की त्यांचं रिपिटेशन होतं, तेच तो जो काही ध्वनी आहे तो पुन्हा पुन्हा येतो. याला म्हणतो आपण एक्झाम्पल ऑफ अलिट्रेशन. यासाठी मराठीमध्ये शब्द आहे अनुप्रास अलंकार. अनुप्रास अलंकारामध्ये एखादं जे काही म्हणतो आपण ध्वनी आहे तो पुन्हा पुन्हा येतो. जसे की उदाहरण पहा, काका काकूवर कातावले कारण की काकूने काकाच्या काळ्या कोटातील कामाचा कागद कात्रीने करकर कापून कोनाड्यात कोंबला. या उदाहरणामध्ये पहा क क क क क हे असं रिपीट होतं. याला म्हणतो आपण अनुप्रास अलंकार किंवा अलिट्रेशन. किंवा आणखी एक उदाहरण पहा, चाचाने चाचू को चांदनी चौक में चटणी चखाई. या उदाहरणामध्ये च च च च रिपीट होतं. हे पण काय आहे, एक्झाम्पल ऑफ अलिट्रेशन. आणि हे जे काही साऊंडचं रिपिटेशन असेल ते पाहिजे किमान 2 वेळेस, यापेक्षा जास्त असेल तरी काही हरकत नाही. मग आपल्या पोएममधील उदाहरण पहा, मेड अ मिरॅकल फ्रॉम ग्रीन ग्रोईंग पेन. इथं म्हटलं पहा ग्रीन ग्रोईंग, ग ग साऊंड रिपीट झाला, अलिट्रेशन. किंवा इथं आणखी पहा मेड अ मिरॅकल, म म साऊंड रिपीट होतो,
So we may say the line is an example of alliteration. Number second, antithesis. Anti means opposite and thesis means idea. In this figure of speech, two opposite ideas or words are brought together. जर दोन अपोजिट आयडिया किंवा अपोजिट शब्द एका ठिकाणी वापरलेले असतील तर ते उदाहरण असेल अँटिथेसिस. जर आपण असं म्हटलं ही वर्कड डे अँड नाईट, डे अँड नाईट दिवस आणि रात्र हे दोन शब्द आले एका ओळीमध्ये, याला म्हणतो एक्झाम्पल ऑफ अँटिथेसिस. आपलं उदाहरण पहा पोयममधील, केम बॅक थिनर रादर पुअर बट रिचर बाय अ चेरी ट्री ॲट माय डोअर. या दोन ओळीमध्ये दोन शब्द आहेत पहा, अपोजिट वर्ड्स पुअर अँड रिचर. म्हणून ह्या जे काही दोन ओळी असतील यांना म्हणतो आपण एक्झाम्पल ऑफ अँटिथेसिस. द अपोजिट आयडियाज पुअर अँड रिच पुट टुगेदर. सो दिस इज an example of antithesis. नंतर पहा personification. Personification is a figure of speech where non-living objects are described like people. Non-human objects act like human beings. यासाठी मराठीमध्ये शब्द आहे चेतन गुणोक्ती अलंकार, की जे काही निर्जीव घटक आहेत किंवा असे जे घटक आहेत की जे माणूस नाहीत त्यांचं वर्णन माणसासारखं केलेलं असतं. किंवा म्हणतो आपण ह्युमन क्वालिटीज आर गिवन टू लाईफलेस थिंग्स, दॅट इज पर्सॉनिफिकेशन. जर आपण असं म्हटलं चाफा बोलेना चाफा चालेना, उदाहरण पहा मराठीमधलं, म्हणजे कसं आहे हे जे काही रोपटं आहे चाफा किंवा झाड आहे ते बोलेना चालेना हे जे काही केलेलं वर्णन आहे माणसासारखं, याला म्हणतो आपण चेतन गुणोक्ती अलंकार किंवा इंग्लिशमध्ये पर्सॉनिफिकेशन. इन आवर पोयम चेरी ट्री इज पर्सॉनिफाईड. आपल्या कवितेमध्ये या चेरीच्या झाडाचं वर्णन केलेलं आहे अगदी एखाद्या व्यक्तीसारखंच. उदाहरण पहा आपल्या पोयममधलं, इट वॉज व्हेरी स्मॉल 5 months चाइल्ड. 5 months चाइल्ड, हु इज चाइल्ड हिअर? द चेरी प्लांट इज द चाइल्ड. म्हणजे चेरीचं 5 महिन्याचं रोपटं म्हणजेच 5 महिन्याचं बाळ आहे, 5 महिन्याचं मूल आहे, अशा प्रकारे वर्णन केलेलं आहे. इथं म्हणतो आपण द स्मॉल चेरी प्लांट इज डिस्क्राइब्ड ॲज अ पर्सन, और वी मे से द चेरी प्लांट इज पर्सॉनिफाईड. सो दिस इज ॲन एक्झाम्पल ऑफ पर्सॉनिफिकेशन. नंतर पहा नंबर 4, क्लायमॅक्स. Climax is a figure of speech where successive words, phrases, or sentences are arranged in ascending order of importance. जर शब्द किंवा आयडियाज किंवा वाक्य जर चढत्या क्रमाने दिलेले असतील त्याला म्हणतो आपण क्लायमॅक्स. उदाहरण पहा मराठीमधलं, तो आला, त्यानं पाहिलं आणि त्यानं जिंकलं. ही केम, ही स्वा, ही ओन. इथं आयडियाज आर गिवन इन असेंडिंग ऑर्डर, याला आपण म्हणू शकतो एक्झाम्पल ऑफ क्लायमॅक्स. आणि याचे अपोजिट एक अलंकार असतो दॅट इज अँटी क्लायमॅक्स. इफ आयडियाज आर गिवन इन डिसेंडिंग ऑर्डर त्याला म्हणतो आपण अँटी क्लायमॅक्स. आपल्या पोएमध्ये उदाहरण पहा, पिंक, फ्रजाईल, क्विक टू फॉल. नाऊ while describing the cherry blossoms, the poet tells us it was pink, fragile and quick to fall. इथं म्हणतो आपण ideas are given in ascending order. So the expression is an example of climax. Appreciation of the poem म्हणजे कवितेचे रसग्रहण. ह्या प्रश्नाचे उत्तर लिहिण्यासाठी तुम्हाला संपूर्ण कविता समजली पाहिजे, तरच तुम्ही दिलेल्या पॉईंट्सच्या आधारे माहिती लिहू शकाल. दिलेला प्रश्न पहा, राईट अँड अप्रिशिएशन ऑफ द पोएम चेरी ट्री. यूज द फॉलोइंग पॉईंट्स अबाउट द पोएम, पोएट अँड द टायटल. थीम ऑफ द पोएम, द लँग्वेज अँड पोएटिक डिव्हाइसेस, स्पेशल फीचर्स, message and morals in the poem, your opinion about the poem. Now these are the given 6 points.
Now, with the help of these points, write appreciation of the poem Cherry Tree. आता पहा पहिला पॉइंट about the poem, poet, and the title. See the answer. The poem Cherry Tree is written by a well known poet, Ruskin Bond. He wrote a lot of stories and poems. Cherry Tree is a poem of struggle against adversity. The poet motivates us to fight against the adverse conditions in life. The poet observes the growth of cherry tree at his door and admires it. This is a narrative poem. It describes how the cherry tree came into existence. The title of the poem indicates the central idea of the poem. नंतर पहा second point, theme of the poem. The poem Cherry Tree is about the poet's ecstasy over a tree which he planted 8 years ago. The poet describes how the cherry plant becomes a tree. He also describes the blossoms of cherry and the grown up cherry tree, which gave immense joy to the poet. Point number 3, the language and poetic devices. Cherry Tree is a narrative poem. The poet narrates the growth of the cherry tree. There are many run on lines. Run on line means at the end of the line, the sentence does not end. The idea is continued in another line. The poet has used very simple language in the poem. The poet has used alliteration, antithesis, personification, climax, etc. These devices make the poem more attractive. Special features. The entire poem, Cherry Tree, is a simple story in a poetic form. This is the story of cherry tree. The poet narrates the story of the tree in poetic form, and the poet also describes the feeling of ecstasy. This is also a nature poem. Message and morals in the poem. The poem teaches a lot of things to the readers. The poem gives the message of struggle to achieve a goal. There is also a message of life and hope. Now, here, cherry tree is a symbol of life. It gives the message of hope. The poet motivates the readers to plant trees and to protect the environment. We learn to love trees by learning this poem. My opinion about the poem. While writing answer of this point, you may write your feelings and your ideas about the poem. See the answer given by me. I enjoyed the poem Cherry Tree because the tree is personified in the poem. Really, trees are our friends and relatives. We cannot live without trees. We should take care of trees like our children. The poem gives the message of the protection of environment. By learning this poem, I learned to admire nature and to admire all living beings. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण कवितेचे अप्रिशिएशन दिलेल्या मुद्द्याच्या आधारे लिहू शकतो. तुम्ही ही कविता अधिक चांगल्या प्रकारे समजण्यासाठी इंग्रजीमध्ये स्पष्टीकरण केलेले माझे एक लेक्चर याच कवितेवर आधारित आहे, ते तुम्ही नक्की पहा. या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. Once again, read the poem carefully and do the brainstorming activities. For more videos, subscribe my YouTube channel. Thank you for watching. Have a nice day.